हाय फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। आज मी तुम्हाला पोटातील गॅस, वारंवार होणारा गॅस संपुष्टात आणण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि सर्वांच्या घरातील हा उपाय मी तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवणार आहे। मित्रांनो, आपल्या पोटामध्ये गॅस झाल्यानंतर त्या ज्या होणाऱ्या वेदना आहेत त्या खूपच त्रासदायक असतात। आपल्या पोटातील गॅस बाहेर पडणं हे अत्यंत गरजेचे असते। तर मित्रांनो, पोटामध्ये गॅस होण्याचं कारण म्हणजे आपण जे अन्न खातो ते व्यवस्थितरित्या पचन न होणे, जड अन्न पदार्थांचं आपण सेवन करणे, वाताळू पदार्थांचं सेवन करणे, त्याचबरोबर पाणी कमी पिणे। पाणी कमी पिल्यामुळे आपल्या पोटातील जे अन्न आहे ते व्यवस्थितरित्या पचन होत नाही, त्यामुळे आपल्या पोटामध्ये गॅस होऊ शकतो। गॅसची समस्या ही खूप भयानक असते। हा जो त्रास आहे तो तुमचा संपुष्टात आणण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे ओवा। मित्रांनो, ओव्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात। ओवा हा उष्ण आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील जो गॅस असेल, कफ असेल, तो त्यामुळे आपल्या पोटातील गॅस कमी होतो, तसेच छातीमध्ये साठलेला कफ देखील हळूहळू कमी होऊ लागतो। तर मित्रांनो, ओव्यामध्ये थायमॉल नामक केमिकल असते। तर हे जे थायमॉल नामक केमिकल आहे ते आपल्या पोटातील गॅस्ट्रिक ज्यूस दूर करून आपली पचन संस्था सुधारण्यासाठी या ओव्याची मदत होत असते। तर मित्रांनो, काय करायचं आहे? मी तुम्हाला आजपर्यंत पोटातील गॅसचे खूप सारे व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट 99% लोकांना त्याचा खूप सारा फायदा झालेला आहे। तर मित्रांनो, आपण काय करायचं आहे? फक्त एक चिमूटभर ओवा घ्यायचा आहे। हा ओवा थोडासा हलकासा भाजून घेतलेला आहे। या ओव्याचं सेवन तुम्ही जेवणानंतर करायचं आहे आणि जेवणानंतर याचं सेवन केल्यानंतर श्रांत तुम्ही अर्धा तास तरी पाणी पिणं पाळायचं आहे। जर मित्रांनो तुम्ही हा सलग 3 दिवस उपाय केला तर तुमच्या पोटामध्ये वारंवार होणारा गॅस नक्कीच संपणार आहे आणि तुमच्या पचनशक्तीमध्ये देखील वाढ झालेली जाणवणार आहे। तुमची पचनशक्ती सुधारणार आहे, त्याचबरोबर तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीमध्ये देखील सुधारणा झाल्याची तुम्हाला जाणवणार आहे। तुम्हाला जर तोंडाच्या दुर्गंधीचा त्रास होत असेल तो देखील तुमचा संपुष्टात येणार आहे। पोटाविषयीच्या पूर्णता तक्रारी तुमच्या समूळ नष्ट होणार आहेत याची मी तुम्हाला नक्कीच खात्री देऊ शकते। तर मित्रांनो, जर तुम्हाला हा उपाय, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। नवीन विषय असा मी लवकरच येत आहे, तोपर्यंत धन्यवाद।